या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। ठाकरे गट राष्ट्रवादीमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव, नितेश राणेंचा मोठा दावा। त्या ठेकेदारांवर मंत्री रवींद्र चव्हाणांनी कारवाई करावी, रुपेश रावळांचा इशारा। आणि 2000 ची नोट बंद, मार्केटमध्ये काय स्थिती, कोकण 7 लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब हे 2 दिवस या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दौरा करतायत। मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की जे काही आज सावंतवाडी तालुक्यात गेल्या महिन्याभरात ही कामं झालेली आहेत, अनेक तक्रारी त्या कामांवरती येत आहेत। जी रस्त्यांची कामं आहेत, विकास कामं होतात, अनेक ग्रामस्थांनी बंद पाडलेली आहेत, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी बंद पाडलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी ह्या सर्व प्रकाराची खऱ्या अर्थानं दखल घेत चौकशी केली पाहिजे। हे कामं निकृष्ट दर्जाचे होत आहेत का, संबंधित अधिकारी काय करतायत, कशा तऱ्हेने, कारण हे सगळे रस्ते होत असताना जे रस्ते 3-4 वर्ष टिकले पाहिजेत ते अवघ्या 3-4 महिन्यात खड्डे पडायला सुरुवात होतात। म्हणजे आज मे महिन्यात झालेले रस्ते ऑगस्ट मध्ये खड्डे पडून पुन्हा उखरले जातात, असा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे एक चांगल्या पद्धतीने सिंधुदुर्गाच्या विकासासाठी असेल हे खातं महत्वाचं खातं मिळालेलं आहे आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री म्हणून असं खातं मिळाल्यानंतर ह्या सिंधुदुर्गाला फायदा व्हावा अशी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझी विनंती त्यांना आहे की जी विकास कामं होत आहेत ती अशी दर्जेदार व्हावीत आणि ती 3-4 वर्ष टिकावीत कमीत कमी का, कारण अनेक रस्ते होताना दिसत आहेत। म्हणजे प्रशासनाकडे गेलं की अधिकारी सांगतात एकतर 15 मे नंतर कामं करू शकत नाही डांबरीकरणाची, आणि हीच कामं अक्षरशः गेली 6-6 महिने वर्क ऑर्डर होती, ती कामं 15 मे नंतर चालू झालेली आहे। ठेकेदारांचा मनमानी कारभार चालू आहे। मला आली काही 8-10 दिवसापूर्वी एक दापोऱ्यातला प्रकार होता, हॉटमिक्सचं काम चालू होतं आणि तिथे डंपर ब्रेकडाऊन झाला। संध्याकाळी 5 वाजता पोहोचला होता, ब्रेकडाऊन पडला, दुसऱ्या दिवशी 10 वाजता दुरुस्त झाला। तेच मटेरियल वापरणार ठेकेदार वापरत होता, परंतु तिथले सरपंच असतील, तिथले ग्रामपंचायत सदस्य असतील आमचे, त्यांनी ते काम बंद पाडलं। मग ते काम मटेरियल रिटर्न पाठवण्यात, परंतु ठेकेदारावर कुठची कारवाई झाली नाही। अशी जर लबाडी चोरी करत असेल ठेकेदार तर तात्काळ त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, म्हणजे दुसरा ठेकेदार हिम्मत करणार नाही। असं कार्य मला वाटतं
एक चव्हाण साहेबांकडून व्हावं, कारण गेली काही दिवस, काही वर्ष म्हणजे 15 वर्ष काही लोक, काही लोकप्रतिनिधी नुसते सांगत आलेत कारवाई होणार, ठेकेदार कारवाई होणार, कारवाई कुठची झाली नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक तडफदार खात्याचा मंत्री म्हणून, एक तडफदार नेतृत्व म्हणून त्यांनी ही धडाडीचं कार्य अशा तऱ्हेने चांगलं कार्य, विकासात्मक कार्याला हातभार लावत असताना एक आपली कामगिरी उंचवण्यासाठी म्हणून असेल, जे जे चुकीचं कार्य करतील, जे जे चुकीचं कामं करतील त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी अशी आपल्या माध्यमातून त्यांना एक विनंती आहे. आणि मला खात्री आहे की ते करतील. आणि या सावंतवाडीची जी विकास कामं आहे, जी विकास कामं पावसाळ्यापूर्वी चालू झालेली आहेत, 15 मे नंतर चालू झालेली आहेत, त्या कामांना तात्काळ पेमेंट देऊ नये अशी दुसरी एक कळकळीची विनंती आहे. त्यांना पेमेंट्स हे पावसाळ्यानंतर, म्हणजे रस्ते खरोखर ते टिकले, खड्डे जर पडले नाही तर त्यांची पेमेंट द्यावी, अन्यथा त्यांच्यावर त्यांच्या पेमेंट न देता त्यांच्यावर ब्लॅकलिस्टेड कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा त्यांच्याकडे मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 2000 ची नोट बंद. काय आहे बँकांचं नियोजन? मार्केटमध्ये काय आहे स्थिती? 8 नोव्हेंबर 2016 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक घोषणा केली की आजपासून नोटबंदी होत्या. आणि त्यानंतर आपण पाहिलं की बँकांच्या बाहेर रांगा लागल्या होत्या, गोंधळ उडालेला होता, अनेकांना याचा त्रास सुद्धा झाला होता. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा काही गोष्टी सुरळीत होऊ लागल्यात आणि आता 19 मे 2023ला RBIने एक निर्णय घेतलाय की 2000 ची चलनात आलेली नोट बंद करण्याचा. मात्र याचा परिणाम काय झालाय किंवा यामुळे पहिल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली का, तर अजिबात नाही. याची आम्ही माहिती घेतली. स्टेट बँकमध्ये जाऊन आम्ही या संदर्भात विचारपूस केली आणि त्यावेळी आम्हाला मिळालेली माहिती अशी होती की ज्या पद्धतीनं 2016ला नोटबंदी ज्यावेळी मोदी सरकारनं केली होती तशी परिस्थिती आता मात्र अजिबात नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासोबतच विशेष नियोजन सुद्धा बँकांकडून करण्यात येत आहे. ते म्हणजे नोट बदलण्यासाठी, 2000 ची नोट बदलण्यासाठी आता काउंटर सुरू देखील करण्यात आलाय. त्यामुळे लोक येत आहेत, रांगेत राहत आहेत आणि नोट बदलून घेऊन जात आहेत. मात्र जर आपण पाहिलं 2016 आणि 2023 याची जर आपण कंपेअर केली, याची जर आपण तुलना केली तर मात्र ह्यावेळी अशी गोंधळाची परिस्थिती मात्र आता अजिबात नसल्याचं दिसून येत आहे. 23 मे पासून ही नोट बदलण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे आणि 30 सप्टेंबर 2023 पर्यंत म्हणजेच 5 महिन्यांचा कालावधी तुम्हाला नोट बदलण्यासाठी आहे अशी सुद्धा माहिती मिळते. मात्र आता आपल्याला हे पाहावं लागेल की मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. कारण 2000 ची ही जी नोट होती ती गेल्या काही दिवसांपासूनच, म्हणजे काही महिन्यांपासूनच छपाई करण्याची बंद करण्यात आली होती. आणि RBIनं असं सुद्धा म्हटलंय की जी नोटबंदी करण्यात आली होती त्यातली जी काही उणीव होती ती भरून काढण्यासाठी 2000 ची नोट चलनात आली होती आणि आता मात्र त्याचा परिपूर्ण वापर झालेला आहे, त्याचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ही 2000 ची नोट बंद झाली आहे. मात्र आता या नोटबंदीबद्दल सामान्यांना काय वाटतंय, मार्केटमध्ये 2000 ची नोट अजूनही चलनात आले आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. तर चला जाऊया. ही 2000 ची नोट बंद झाली आहे, मात्र आता रोजच्या वापरात ती येते का, म्हणजे 23 मे पासनं ही नोट बंद झाली आणि एक्सचेंज करून मिळतीये. तर आता या दुकानदार ती नोट स्वीकारत आहेत का, या रोजच्या दिवसभरात त्यांच्याकडे असे बदलण्यासाठी ग्राहक येत आहेत का, ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा काय सांगाल, 2000 ची नोट तुम्हाला येत आहेत का ग्राहकांकडनं? नाही, आता ती मार्केटमध्ये अवेलेबल आहे पण नाही, अजून तर नाही आहे.
तर तुम्ही चेंज करून घेतात का, की ग्राहकांकडनं त्या बदल्यात तुम्ही घेताय? नाही ते चेंज करू. मग सध्याची काय परिस्थिती आहे? तुम्हाला दिवसभरात अशा नोटा मिळत आहेत का सध्या? नाही, अजून तर नाही सध्या. नोटाबंदी ते घोषणा केल्यापासून नाहीच. त्या अगोदर तरी मिळायची का? कारण याची छपाई तर क्वचित कुठे मिळायचे. एखाद दुसरी महिन्यातनं 1-2 नोट. तुम्हाला काय अनुभव आलाय 2000ची नोटबंदी झाल्यानंतर, नोट चलनातून बाद केल्यानंतर तुम्हाला ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो? म्हणजे 2000ची नोट घेऊन तुमच्याकडे खरेदीसाठी लोक येत आहेत? नाही, एवढे अजून येत नाही का, तर नोट एवढी चलनमध्ये अजून आलीच नाही 2000ची. ती बंद होण्याची घोषणा करण्या अगोदर तरी ती मार्केटमध्ये होती का? तुमच्याकडे अशा नोटा येत होत्या? नाही, 2000ची नोट चलनमध्ये खूप कमीच आहे सध्या. 500ची नोट जास्त येतात आपल्याकडे चलनमध्ये. 500 2000ची नोटी चलनमध्ये आहे, 2000ची नोटी येत नाही चलन. तुमच्याकडे 2000च्या नोट घेऊन ग्राहक येत आहेत का, आणि तुम्ही त्या एक्सचेंज करून घेतायत? नाही, आणि कशी येतात ते आम्ही घेतो, नेक्स्ट पण देतो. मग आता ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो? म्हणजे बँकेत जायचं म्हणून इथे येत आहेत असं काही परिस्थिती असते का? नाही, असं काय वाटत नाही, तेवढं काय वाटत नाही. 2000च्या नोटा ग्राहकांकडून तुमच्याकडे येत आहेत का खरेदी करण्यासाठी? हो, येतात की. तुम्ही त्या घेता का? हो घेतो. 2016ला जेव्हा नोटबंदी झाली होती पहिल्यांदा, तशी परिस्थिती तुम्हाला आता जाणवली? नाही, तशी परिस्थिती आता नाही. आता आपल्या चलनामध्ये अजूनही चालतात नोटे, त्याला काही फरक पडत नाही, म्हणजे चालूच. आपल्यासोबत अजून काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे. तुम्हाला काय अनुभव आलाय? म्हणजे ग्राहक अजूनही 2000ची नोट घेऊन तुमच्याकडे खरेदीसाठी येतात का? नाही, अजून तरी कोणी ग्राहक तसं जेव्हापासून हा निर्णय आलाय की हे बंद होणार आहेत म्हणून नोटा, तेव्हापासून तरी अजून मार्केटमध्ये तसं काही कोणी आले नाहीत 2000च्या नोटा घेऊन. पण तुम्ही जर आता कोणी ग्राहक आला तर तुम्ही ती नोट ॲक्सेप्ट कराल का? हो, ॲक्सेप्ट करणार, कारण तसा निर्णयच आहे शासनाचा की घ्यायला पाहिजेत म्हणून नोटा व्यापाऱ्यांनी. तुम्ही स्वतः बदलल्यात का नोटा? अजून तरी नाही बदलल्यात. तुमच्याकडे आहेत, अवेलेबल आहेत आता? आत्ता तरी नसणार इथे, पण कोणी आलं तर आम्ही घेऊन नंतर मग बँकमध्ये जाऊन बदलू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. पण आपण जर पाहिलं तर 2000ची नोटी फार कमी अवेलेबल होत होती गेल्या काही दिवसांपासूनच, कारण छपाई सुद्धा कमी होती. मग तशी तुम्हाला मिळत होती का? म्हणजे बाजारातच तुम्हाला अवेलेबल होत होती? नाही, कसं आहे की इथे सीझनमध्ये कसं चतुर्थीला वगैरे म्हणजे जास्त सामान नेतात लोक, त्यामुळे त्या 2000च्या नोटा वगैरे चालायच्या. जेव्हा सीझन जातो तेव्हा नंतर मग 2000च्या नोटा वगैरे एवढ्या नाही आहेत मार्केटमध्ये. 500 रुपयाच्या जास्तीत जास्त नोटा येतात. तुमच्याकडे 2000ची नोट घेऊन येत आहेत का? हो, येत आहेत. तुम्ही घेताय का ती? नाही घेत. पण असा नियम आहे की तुम्हाला घ्यावं लागेल किंवा अजून ती चलनात आहे त्यामुळे बाद झालेली नाही आहे, तर यावर तुम्हाला काय वाटतं? आमच्याकडून पण पतसंस्थावाले वगैरे आहेत, ते पिगणी गोळा करतात, ते पण घेत नाहीत ना. मग आम्ही घ्यायचं कसं? पुन्हा मग बँकांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम सांगितले की असं काहीतरी होऊ शकतं, म्हणून आम्ही नाही घेत. पण ग्राहक जेव्हा येत आहेत तेव्हा तुम्ही नकार कशा पद्धतीनं देताय? म्हणजे नाहीच म्हणून सांगताय का ते? हो, सध्या बंद आहे त्याच्यामुळे आम्ही घेत नाही आहोत, तेवढंच सांगतो, बाकी काय नाही. तुम्ही स्वतः बदलून घेतली आहे का 2000ची नोट? तुमच्याकडे आता अवेलेबल आहेत का? नाही. आपण सावंतवाडीतल्या सुप्रसिद्ध बेकरीत आलेलो आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्याकडे ग्राहकांकडून 2000ची नोट येते का. दादा, येते का नोट अजून? हो, 2000 येते आणि आम्ही घेतो नोट. हो, घेतात. बरं, तुम्ही स्वतः नोट बदलल्यात का? नाही बदलले. कधी बदलणार आहात? कारण 30 सप्टेंबर पर्यंत म्हणजे आम्हाला येते ते आम्ही दुसरं आम्हाला मालचे पेमेंट होतं, बस आम्ही हात ठेवत नाही, पेमेंट होतं डायरेक्ट बँक. आम्ही गिराकडून घेतो, गिराकाला नाही म्हणलं की पैसे 2000 आणा. साधारण दिवसभरात किती नोटा तुमच्याकडे येतात? 3-4 येते, जास्ती नाही येते. जास्तीत जास्त 4 या 2 असं. पण जेव्हापासून 2000ची नोट थोडी थोडी कमीच होत होती, मग तसं काही बंदच होते. आताच आलं लागले, एवढा दिवस कधी नोटच नाही दिली. आता आहे ना चालू बंद करणार तर आणतं, 1-1, 2-2 काढते लोक, तर नोटच नाही आली 2000. आता रोज कमी झालेली तुमचा काय अनुभव आहे? कधीपासून कमी, आता 4-5 दिवस झाले ते 2-4 नोट येते रोजचे असं. नाहीतर एक्सचेंज सर्व चालू. मी लोटा घेतच नाही, पहिलेच पासून बंद केले ना, आम्हाला सांगितलं घेऊ नको म्हणून.
पण लोक येत आहेत का घेऊन? येतात पण आम्ही घेत नाही ना. नॉवेल्टीमध्ये आता आपण आहोत आणि या नॉवेल्टीवाल्यांची त्यांचे काय अनुभव आहेत 2000च्या नोटेसंदर्भात ते जाणून घेऊया. दादा, काय परिस्थिती आहे? 2000ची नोट बंदी झाल्यापासून लोक आता घेऊन येत आहेत का नोट? नाही, येत आहेत पण जसे पाहिजे तसे म्हणजे येत नाहीये. येतात दिवसातून 1 किंवा 2 येतात, असं म्हणजे जास्त असे नाही की बाबा रोज 10 नोटा 5-20 नोटा असं नाही. येत आहेत, फक्त सुटायचा प्रॉब्लेम होतो पण चालतं. असं काय आपलं तुम्ही एक्सेप्ट करता? हो त्याचा काय विषय नाही. कमीच येतात. आता अवेलेबल आहे? नाही तेवढे येत, दिवसातून 1, 2, 5 जास्तीत जास्त 5. पण कसं आमचे ते पिगमीवाले वगैरे येतात त्यांना आम्ही देऊन टाकतो, ते बँकेत जमा करून टाकतो असं. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय नाही. आमच्याकडे नोटाच येत नाही. ऍक्च्युली बँकने सगळं बंद केलं, त्याच्यामुळे 2000च्या नोटा चलन कमी वाटतात की नाही आधीपासूनच ती सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे नोटा बघायलाच भेटत नव्हती. जास्त व्यवहार आता कुठल्या नोटांवर? 500च्या नोटांना जास्त होते ना, त्याच्यामुळे 500 आणि 200 आणि 100. म्हणजे थोडक्यात गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वेळी जी बंदी झालेली आणि आताची बंदी ह्यात तसं फरक काय नाही तेवढं नाही फरक आहे. जर आपण पाहिलं तर 2000च्या नोटा या मार्केटमध्येच फार क्वचित मिळतात. दुकानदारांनी ज्या पद्धतीनं सांगितलंय की दिवसात क्वचित आली तर एखाद दुसरी येते, तर काही व्यापारी त्या नोटा घेतात तर काही जण घेत सुद्धा नाही आहेत, तर काही जण थेट बँकेत बदलतात. बँकेची सुद्धा आपण परिस्थिती पाहिली तर अशीच आहे. बँकेनं सुद्धा विशेष नियोजन केलेलं आहे, काउंटर सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. जर तुमचं त्या बँकेत काउंटर नसलं तरी सुद्धा स्टेट बँकेसारखी जी बँक आहे ती सुद्धा तुम्हाला या ज्या नोटा आहेत त्या बदलून देते. तुमची जर त्या अकाउंट असेल तर त्या अकाउंटमध्ये भरले जात आहेत. मात्र 2016 आणि 2023 अशा पद्धतीची जर तुलना केली तर 2000ची नोटच फार क्वचित प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल असल्यानं याचा वापर हा व्यवहारातच फार कमी होतोय हेच आपल्याला दिसून येत आहे. आणि ज्या पद्धतीनं लोक सांगतात की मार्केटमध्ये ही गेल्या काही दिवसांपासून म्हणजे महिन्यांपासूनच वापरात फार कमी होती, त्यामुळे जर पाहिलं तर फार मोठासा काही फरक पडलेला 2000च्या नोटबंदीनंतर फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही आहे. अशीच काहीशी प्रतिक्रिया ग्राहक असतील त्यानंतर हे व्यापारी असतील यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. नितेश राणेंनी मोठा दावा केलाय. संजय राऊत यांनी ठाकरे गट राष्ट्रवादीमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव 2 वेळा दिलाय असा दावा त्यांनी केलाय. खरी माहिती आज ना उद्या बाहेर पडेल. माझ्या माहितीनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा राष्ट्रवादीत विलीन करावी असा प्रस्ताव दिला गेलाय असं नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. जागा वाटपावर फार मोठं ज्ञान त्या ट्विटरच्या माध्यमातून संजय राजाराम राऊत देत आहेत की ज्याची तिची ताकद त्यांनी तिथे करावं. पण मी खात्रीलायक माहिती जी माझ्याकडे आली त्याच्याने तुम्हाला सांगतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की वज्रमुठ सभा शेवटची सभा होती, त्याच्यानंतर ते लोकांनी घेतली नाही अजूनपर्यंत. माझ्या माहिती अनुसार एक प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेलेला आहे. ते उभाटा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात असलेली शिवसेना ही राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी. कारण का निवडणुका आता 1 वर्षावर राहिलेल्या आहेत आणि 1 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंना परत पक्ष बांधणं शक्य नाही, कारण त्यांचं ते पिंडच नाही, त्यांना काही चिन्ह भेटणार नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा उद्धव ठाकरेंचे उमेदवार आणि उद्धव ठाकरेंचे आमदार
हे घड्याळ या चिन्हावर लढवणार आहेत अशी माझी खात्रीलायक माहिती आहे. आणि हा प्रस्ताव संजय राजाराम राऊतच दोनदा घेऊन गेलेला आहे. त्यांनी याबद्दल खरं आहे का खोटं सांगावं. उद्धव ठाकरेचे आमदार जे त्यांच्या बरोबर आज आहेत ते उद्याची येणारी विधानसभा आणि लोकसभा हे घड्याळ या चिन्हावर लढवणार आहेत. त्यांनी त्याची तयारी करावी. मशाल विशाल चिन्ह राहणार नाही. पुराचा पुरा पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन होतोय. त्याची तयारी पूर्ण पद्धतीने संजय राजाराम राऊतनी केलेली आहे. म्हणून जागा वाटपाचं हे सगळं नाटक करण्यापेक्षा जी खरी बातमी आहे, जी खरी परिस्थिती आहे, ते उद्धव उभाटा सेना जी आहे तीच राष्ट्रवादीमध्ये विलीन करायची आणि मग एकत्र म्हणून मोठ्या जागा काँग्रेसकडून मागायच्या. हे जी काही खरी परिस्थिती आहे, हे जे काही खरं राजकारण आहे ते आज ना उद्या बाहेर येणार. आणि मग काँग्रेसला मला मित्रांना विचारायचं आहे, मग तुम्ही तुमचं उत्तर या संबंधी तयार ठेवा. म्हणून उगाच ही जी काही नोटंकी चालू आहे जागा वाटपाची, की आम्हाला 19 पाहिजे, सिटिंग पाहिजे, त्याच्यावरच आम्ही जिंकणारी जागाच आम्ही मागतो. अरे बाबा, तू दोनदा प्रस्ताव घेऊन गेलाय सिल्वर ओक आणि यशवंतराव चव्हाण भवनवर, की आमची उभाटा शिवसेना विलीन करा राष्ट्रवादीमध्ये, कारण का चिन्ह आणि पक्ष आमच्याकडे आता राहिलेलाच नाहीये. म्हणून जे आमदार आज उभाटामध्ये आहेत त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर लढवण्याची तयारी ठेवावी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नितेश राणेंनी स्वतःचा पक्ष किती दिवसामध्ये विलीन केला ह्याचा इतिहास नितेश राणेंनीच आपल्याकडनं घेतला पाहिजे. आपण काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमधनं ईडीच्या भीतीने आपण स्वतःचा पक्ष स्थापन केला, परंतु स्वतःच्या पक्षाचा एक आमदार सुद्धा ते निवडून आणू शकले नाहीत आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षावर बोलत आहेत. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अनेक आमदार स्वतः निर्माण केलेले आहेत. आज जरी हे आमदार गेले तरी आज दुसरी फेरी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि त्यामुळे आमचं पक्ष गेलं, आमचे आमदार गेलेत, आमचे खासदार गेलेत, तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाची स्थापना झाल्यावर त्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नितेश राणेंनी आमच्या पक्षाच्या विलिनीकरणाची किंवा आमच्या पक्षाच्या आमदारांची चिंता करू नये. तर आपलं भाजपमधलं स्थान किती आहे, आपण भाजपमध्ये कसे हे सगळे टीका करून आपल्याला कसं मंत्रिपद मिळेल याची चिंता नितेश राणेंनी करावी. नितेश राणेंनी आमच्या पक्षाची किंवा आमच्या पक्षाचं चिन्ह गेलं, आमच्या पक्षाचं या ठिकाणी पक्षाचं नाव गेलं, तरी पण आज आमचा पक्ष आहे त्यापेक्षा निश्चित वाढत आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये. म्हणून तुम्हाला फक्त नितेश राणे एवढीच विनंती आहे की त्यांनी आपल्या वरिष्ठांची चर्चा करावी आणि एकदा लवकरात लवकर निवडणुकी लावण्यासंदर्भात चर्चा करावी आणि लवकरात लवकर निवडणूक लावावी. म्हणजे त्यांना कळेल की शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ह्या लोकप्रियता किती आहे हे त्यांना निश्चित कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. ठाकरे गट राष्ट्रवादीमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव, नितेश राणेंचा मोठा दावा. त्या ठेकेदारांवर मंत्री रवींद्र चव्हाणांनी कारवाई करावी, रुपेश रावळांचा इशारा. आणि 2000 ची नोट बंद, मार्केटमध्ये काय स्थिती, कोकण 7 लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.